संकटदूरकरि वेङ्कटेश पङ्कजनाभ सर्वोत्तम शीश शङ्खचक्रधर देवदेवेश सङ्कर्षण वेङ्कटाचलवास संकटदूरकरि वेङ्कटेश पङ्कजनाभ सर्वोत्तम शीश शङ्खचक्रधर देवदेवेश संकर्षण वेङ्कटाचलवास वाटद कै वेङ्कटेश वैकुण्ठपति परेश वाटद कै वेङ्कटेश वैकुण्ठपति परेश वाटद कै वेङ्कटेश ते मुक्कामांतू सगळी एक दंदम गेले भूभाग्य म्हणून समोर गेले ते देवालय वेदव्यासालय एक प्रतिष्ठा वर्धंती दिवसा स्वामी कथनाय देवाला उठून देवाला आराधना करची हे संदर्भारी सगळी कारणांतरान करतना वच्चा अनानुकूल जलरी सगळी देवावर विश्वासान करतना ते सेवा आमगेले पिंटेंतू आमगेले इतके मात्र हवीरबाग जाम ते देवालगी गुरुवर्यांगलगी आशीर्वाद आमकां मेळ्ळले ताचे उद्देशान आमगेले देवाल सन्निधिरी एक देवाक एक शतकलशाभिषेकू तशीची स्वामींगेले वेदव्यासाल चरणारी 108 पवमान लघुविष्णू देवालय की मात्र स्नपन इत्यादि कोर्नु ते देवालय वेदव्यासाले परिपूर्ण आशीर्वाद आमगेले की मात्र सगळे समाजावैर जाव का म्हणून उद्देशान करतना सर्व कार्य गुरुवर्यांगल आशीर्वादारी गोळून घेतलस ताचे उद्देशान सर्व आबाल वृद्ध स्त्री पुरुष जनान मेळून देवाल सन्निधिरी मनानी भक्तीने प्रार्थना करून घेवची। ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु सुमुखस्य एकदन्तस्य कपिलोकजगन्नकः लम्बोदरस्य विघ्नो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालेन्द्रो गजाननः द्वादशेतानि नामानि पठे शृणुयादिपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे शुभकार्येषु विघ्नः जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तयेत् अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलं येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलाय तनो हरिः तदेव लग्नं सुदं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि यत्र योगीश्वर कृष्णो यत्र पार्थो दुरुद्रः तत्र श्रीविजयो भूति ध्रुवाणीति मधुर्मम सर्वेश्वरम्भकारीषु त्रयस्तो भुवनेश्वराः देवादिशन्ति ब्रह्मेशाञ्जनार्दनाः ॐ श्रीलक्ष्मी नारायणाभ्यां नमः ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः वायुभारतीभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः सजीवपुरन्दराभ्यां नमः वसिष्ठार्दिभ्यां नमः दुर्गायै नमः क्षेत्रपालाय नमः त्र्यम्बकाय नमः अभयंकराय नमः मातापितृभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः स्थानादिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिनी श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। ध्यायेत् वेङ्कटनायकं करयुगे शङ्खं च चक्रं मुदा चान्यं पाणियुगं वरं गडिवरे विप्राणमर्कच्छविं देवं देवशिखामणिं श्रियमतो वक्षोददानं हरिं भूषाजालनेकरत्न
अलङ्कृतं दिव्यं किरीटाङ्गतं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः ब्रह्मरुद्रादिवन्द्यं त्वामजे वेङ्कटनायकं निवारयास्वनिष्टानि साधयिष्टानि माधव ब्रह्मान्ता गुरुवः साक्षादिष्टं दैवं श्रियपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्म जन्मनि देवा परमात्मा ग्रामदेवा लक्ष्मीपती श्री व्यंकटेश श्रीरामचंद्र श्रीनिवास महम्माये आराध्य जावनशिले संस्थानाचे व्यास रघुपती नरसिंहाक श्री आमगेल देवा प्रतिष्ठापन केलेलं श्रीमद भुवनेंद्र तीर्थ स्वामी गेले दिव्य वृंदावन अंतर्गत जावनशे मुख्य प्राणाल तंगेल आशीर्वाद मागून घेवचो वरदेंद्र तीर्थ स्वामी गेले सुकृतेंद्र तीर्थ स्वामी गेले श्रीजी आमगेल काळगतरी आमका प्रत्यक्ष प्रातस्मरणीय देवस्वरूप जावन आमकां अनुग्रह कोण मार्गदर्शन दिलेले श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी गेले हरिद्वार क्षेत्रांतस्थले वृंदावन अंतर्गत जावन मुख्य प्राणा तंगेल दिव्य चरणार तंगेल आशीर्वाद मागून घेवचो संयमेंद्र तीर्थ स्वामी गेले दिव्य चरणार आशीर्वाद मागून घेवन देवा चरणारी समस्त आमगेले वस्तुर्गाचे पिंटेचे आबाल वृद्ध स्त्री पुरुषजनान अर्चक वृंद सहित देवा लागी भक्तीन श्रद्धेन प्रार्थना करून घेवची देवा सर्गी देवावर विश्वासान करतना आमगेले एक देवालयांतू सर्गी एक 2016 प्रश्नशास्त्रार चिंतन जावन आमगेले सगळेची देवालय एक देवग्रह जीर्णावस्थारस ताके योग्य जावन आशिल्ले एक देवग्रह निर्माण कोरका म्हणून उद्देशान करतना श्री संयमेंद्र तीर्थ स्वामीन दिलं तसले एक मार्गदर्शन प्रकार त्याचे सर्व कार्य आम्ही प्रारंभ केलेलं असतं सर्गी देवावर विश्वासान करतना देवग्रहाचे एक निधी कलशा पूर्वांग जावन देवा बालालयावरचे पूर्वांग जावन स्वामीनं हे संवत्सरांत एक 8 दिवसाचे मोक्काम आमगेले पिंटेंतू सर्गी तांणी एक अनुग्रह केलेलो ताजे उद्देशानु तांणी इतके मात्र 5 दिवसार तांगेले दिग्विजय रूपाऱ्यांग येवन तांगेले इतके पादस्पर्श जावन तांगेले इतके मात्र मार्गदर्शनारी 5 दिवसारी हरिद्वार क्षेत्रांतू आमगेले सुधींद्र तीर्थ स्वामींगेले एक मनांतुले एक इच्छा देवालय एक योग्य जावन आशिल्ले एक सप्त स्रोतस म्हणल तसल ते स्थलारी स्वामीनं कसं तांणी एक तांगेले मनांतले एक इच्छित गीत एक भव्य दिव्य जावन आशिल्ले एक वेदव्यासालय एक देवग्रह निर्माण करून घेवन ते प्रति संवत्सरांतू ते देवालय एक 5 दिवसाचे वर्धंती महोत्सव स्वामीन वचून घेवन स्वामिलेची एक अमृत स्थान देवालय नाना रूपार देवता आराधन की पूजन की चलचे हे संवत्सरांतू बंटवाळांतू रथोत्सवाचे एक 200 वर्षाचे कार्यक्रम तांणी इतके मात्रान स्वामींगेल दिव्य चरणार एक विनंती केलेलो प्रकार थंय वचूं काय म्हणून उद्देशान करतना तांकां हरिद्वार क्षेत्रांतू वचाक अनानुकूल जाल्यारी तांणी इतके मात्रान ते वचशिले एक कार्य कसलकी आमगेले पेंटेचे सौभाग्यान करतना ते देवाल प्रतिष्ठा वर्धंती दिवसाची एक ते दिवसा सेवा आमगेले इतके पेंटेक हविर्भाग जावन इतके मात्रान गुरुवर्यांगेले आशीर्वादार मेळले कसलकी आमी गुरुचरणार निवेदन केलेले 5 दिवसार ओड पर्व कालो ते वेदव्यासाक एक 108 पवमान कलश स्नपन तशीच लघुविष्णू स्नपन आमगेले पेंटे वर्गांगेले की समस्त महाजनाल तर्फे कोरका म्हणून उद्देशान करतना तांगेले ते दिव्य चरणारी विनंती केल्या प्रकार तांणी बरे रुपार ते कोरया म्हणून विशेष जावन आशीर्वाद रुपारी अनुग्रह केलो तशीच आमगेले देवाक एक 108 विशेष जावन शतकलश स्नपन देवालय की मात्रान चरणारी स्वामींगेले एक अमृत स्थान कोरका म्हणून उद्देशान करतना तेवी आम्ही निवेदन केलेलो प्रकार तांणी अनुग्रह केलो कसलकी 5 दिवसार आमी देवालागी मनान भक्तीन श्रद्धेन प्रार्थना करची कसलकी 5 दिवसारी देवालय एक योग्य जावन आशिल्ले पर्व कालार देवाक तीर्थमंडपान ताण घेवन कल्पोक्त जावन आशिल्ले पंचामृत अभिषेक स्नपन देवा उद्वार्चन तदनंतर शतकलश स्नपन इत्यादी आचरण करचे प्रकार सर्व कार्यकर्तान देवान बरे रूपार अनुमती देवन चंद्र रूपार जेवत सर्व कार्य श्री विघ्नेना तशी देवान चलासून देवका गुरुवर्यान तांगेले इतके अमृत हस्तान देवाल चरणार स्नपन इत्यादी कोण घेवन मुखार सुनू आमगेले इतके मात्रान पिंटेक ते देवाल जेवत सरे जीर्णोद्धारा कार्या विषयांतू बरे जावन आशिल्ले एक पटिबलारप तशी देवाल एक अनुग्रहारी सर्व बये जावन आशिल्ले इतके मात्रान एक अनुग्रह प्रसाद देवान इतके मात्रान तांगेले हातान आमगेले सगळे पेंटे मेळची तशी देवान अनुग्रह कोरका कसलकी देवावर विश्वासान करतना रात्री कालांत उत्सव सेवा तशीच विशेष जावन देवालय इतके मात्रान कसलकी आमगेले एक स्वामींगेले मनांतले किंचित गीत संस्थानाचे मूल वेदव्यासान इतके मात्रान बसले आशिल्ले एक सिंहासन नूतनत्वेन स्वर्णमय जावन आशिल्ले एक सिंहासन करचे आशिल्ले ताजे एक मूर्त 5 दिवसारी स्वामीन हांगा दवरलेलो आसा ते जेवचे आशिल्ले मुहूर्ता पूर्वांग जावन तांणी मार्गदर्शन दिलेलो प्रकार समस्त नाना रूपार आशिल्ले देवाला आराधन की पूजन की करता ते सर्व कार्य देवान चंद्ररूपार करून घेवका ताजे नंतर
महासभा इत्यादी करून सगळेची इतकी मात्रां जेव तहसील ते स्वर्ण सिंहासनाचे ब्रोशर इत्यादी स्वामी गेले अमृत स्थान उद्घाटन जेवचस सर्व कार्य देवान चंद्रोपार करून घेऊ का स्वामींक मुख्य जाऊन देहांत परिपूर्ण आरोग्य तंगेल मनांतले इच्छित कीद केदनाय आमगेल समाज अमळ तसले अहो बागी तंगेल इतकी मात्रां प्रीती मुखार संजलर तंगेल मार्गदर्शन प्रकार आमगेल सगळे समाज उन्नत शिखरार प्रवचित शिदेवान अनुग्रह कोरका आयची दिवसार तुगेल चरणारी समस्त आबाल वृद्ध स्त्री पुरुष जनान मिळून देवाला विशेष प्रार्थना करची जेवचे शिले 8 दिवसाचे मोक्काम मानतू इनी वरल तसले देवाले एक लक्ष तुळसी अर्चन कुंकुमार्चन सेवा तशीची देवाले के चरणात जेव तसले जीर्णोद्धारा विषयांत एक महासभा हे सर्व स्वामींगेलगी देवालगी आशीर्वादारी देवान कसली उणापणेना तशी लेकीला आप चंद्र पार करून घेऊन त्याचे संपूर्ण फल आमगेले सगळे समाजाक देवान दिन उत्तरोत्तर अनुग्रह कोरता दैवं श्रपति आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्म जन्मनि स्वामी लक्ष्मीपति वेंकटेश श्रीरामचंद्र श्रीनिवास देवालय ऋषि देवालय उज्जीविकान प्रतिष्ठापन जलदसले त्रिगुणात्मिका महाकाली महालक्ष्मी महासरस्वती अंतर्गत जय जगदंबाले मनातु स्मरण करून घेऊन ऋषिजी सर्व काशीमठ आराध्य देव व्यास रघुपती नरसिंहालो ऋषिजी सर्व गुरुपरंपरे मनातु स्मरण करून घेऊन आमका अनुग्रह केले प्रतिष्ठापनाचार्य जाऊन भुवनेंद्रित स्वामांगेले दिव्य वृंदावन आगमनांत स्मरण करून घेऊन अंगा महामाय प्रतिष्ठापन करून आमका साक्षात देवस्वरूप जाऊन आमगेले एक पेंटाक तसे आमगेले समाजाक अनुग्रह केले तसले गुरुवर्य सुधीरित स्वामांगेले दिव्य वृंदावन आगमनांत स्मरण करून घेवचे तशीची अंगा उपस्थिती विशेष तंगेले परिपूर्ण मार्गदर्शक अनुग्रह आशीर्वादारकी समयमींद्रित स्वामांगेले अनुग्रह आशीर्वाद मागून घेऊन सर्व मलगड वैदिक वृंदाले आडಳಿತ मंडळी मनात स्मरण करून घेऊन महामाई तुगेले एक चरणा सन्निधानाचरी आमगे एक वैभव प्रेत जाऊन शिले एक विशेष एक जीर्णोद्धारा पर्वकाल तशीची आमका मेळनातील तसले एक संदर्भ गुरुवर्यांकी हरिद्वारांतू मुक्काम घेऊन विशेषान वेदव्यासा जयंती आचरण करचे त्या पर्वकाल आमका विशेषान आमगेले एक मलगड आमगेले सुकृता पुण्या फलांकी आम्ही गेलेले एक चांगपणांकी आमगेले एक देवळांतू वेदव्यास त्याची प्रतिष्ठापना महोत्सव आचरण करतले भाग्य आमगेले जीर्णोद्धारा पूर्वांग जाऊन आमके एक संदर्भाचार्य एक शुभ सूचना जाऊन देवान अनुग्रह करून दिलं असं तशी ती गुरुवर्यालंग उपस्थिती जावत असले सर्व 5 दिवसाचेरी देवा सन्निधानाचरी विशेष जाऊन शतकलशाभिषेको कनकाभिषेको गंगाभिषेको जलाभिषेको पंचामृताभिषेको तशीची विशेषान गुरुवर्याले अमृत हस्तान की ब्रह्मकलशाभिषेको तशीची योग्य जाऊन शिलेक आमगेले एक वेदव्यासाग सुवर्णपीठाचे मंटप समर्पण करचे कार्यजलारी आमगेले एक देवळा सन्निधानाचरी जावचे म्हणाले आमगेले एक व्हडले भाग्य तक जावकले 12 गणहवन तशीची श्रीसूक्ता हवन तदनंतर की विशेषान देवील सन्निधानाचरी पूजन आराधना सर्व महाजनातर्फे जगतस महामाई संतोषबारी स्वीकार करून घेऊ का तशीची फल्याचे परा दिवसाचरी लक्ष तुलसी अर्चन एकादशी पर्वकालाचरी तशीची विशेषान मुद्राधारण तदनंतर की महिला वृंदान मातृवर्गानी स्त्रीवर्गान की मेळ तुगे सन्निधानाचरी विशेष जाऊन ते कुंकुमार्चना सेवा महामाई सन्निधान समर्पण करताची महामाई संतोषबार स्वीकार करून घेतात सर्व श्रेयस आमगेले सर्व समाजाक पिंटेक देवान अनुग्रह करून देऊ का आणि विशेषान आमगेले जीर्णोद्धारा कार्य जावगले सर्व एक सभा कार्यक्रम तशीचे गुरुवर्या सन्निधानाचरी तंगेले एक मार्गदर्शन आचरी समालोचन की कोण सर्व कार्य त्या देवान जय कुंचला असून देऊन त्याची सर्व श्रेयस्सु आम्ही समाजाक पिंटेक महामाईन अनुग्रह करून देऊ देवाला प्रार्थना करून देवी माजमते दिवाना विश्वरूपा विश्वरूपी सानो मंदिरे समर्जुधानाध्यनुर्वागस्मानुपसुतते
ಶ್ರೀನಿವಾಸ ಬಾದರಾಯಣ ಹರೇ ವೆಂಕಟೇಶ ಗುರು ವೇದವ್ಯಾಸ ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಬಾದರಾಯಣ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಆ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ हरि जन्मदाता गुरु ज्ञानदाता हरि अन्नदाता गुरु मानदाता हरि जन्मदाता गुरु ज्ञानदाता हरि अन्नदाता गुरु मानदाता हरि शक्तिदाता गुरु मुक्तिदाता हरि शक्तिदाता गुरु मुक्तिदाता हरि गुरु सेवेयली नर बदुಕು ಕೃತಾರ್ಥ हरि गुरु सेवेयली नर बदुಕು ಕೃತಾರ್ಥ गुरु चरणಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ गुरु चरणಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ गुरु समाधानी समर्थ अमृत हस्त हरि सृष्टिकर्ता उदारी सर्वशक्त गुरु समाधानी समर्थ अमृत हस्त हरि सृष्टिकर्ता उदारी सर्वशक्त गुरु विरक्त सहनशील श्री हरिय आप्ता गुरु विरक्त सहनशील श्री हरिय आप्ता सहनशील श्री हरिय आप्ता गुरु विरक्त सहनशील श्री हरिय आप्ता गुरु तोरुव दारियಲಿ हरि दर्शन खचित गुरु तोरुव दारियಲಿ हरि दर्शन खचित गुरु चरणಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಗುರು
ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ. ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ. ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ. ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ. ಧನ್ಯನಾದೆನಾ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಗಳ ಕಂಡು ಧನ್ಯನಾದೆನಾ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಗಳ ದಂಡಕ ಮಂಡಲ ಕುಂಡ್ರ ಶೋಭಿತ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷನ ದಾಸರ ದಂಡಕ ಮಂಡಲ ಕುಂಡ್ರ ಶೋಭಿತ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷನ ದಾಸರ ಕಂಡು ಧನ್ಯ ನಾದೆನಾ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಗಳ ಕಂಡು ಧನ್ಯ ನಾದೆನಾ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಗಳ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಂ ಭಜೇಹಂ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಂ ಭಜೇಹಂ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಂ ಭಜೇಹಂ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಗುರುಂ ಭಜೇಹಂ. काषाय वस्त्र सुंदर वेश श्रीश बकुतिय तेज प्रकाश काषाय वस्त्र सुंदर वेश श्रीश बकुतिय तेज प्रकाश दास जनरा क्लेश कळेवा दास जनरा क्लेश कळेवा काशी मठದ ಗುರುಗಳ ಪಾದವ ಕಾಶಿ ಮಠದ ಗುರುಗಳ ಪಾದವ ಕಂಡು ಧನ್ಯನಾದೆನಾ